गोवा राज्य संपर्क प्रमुख बाब जीवन कामत साहेब, युवा सेना सरचिटणीस अमोल भैया कीर्तिकर, गोवा राज्य संपर्क प्रमुख बाब जीवन कामत साहेब, युवा सेना सरचिटणीस अमोल भैया कीर्तिकर आणि नाशिकचे संपर्क प्रमुख बाब भाऊ चौधरी, त्याचबरोबर आमचे गोयचे सगळे पदाधिकारी जे दुसऱ्या रंगीन बशिल्ले आसा तांची नांवां रोखडीच जाहीर जातली। आमच्या आज शिवसेनेन एक प्रवेश जावपाचो आसा आणि ते सुपरिचित असे व्यक्ती आसा गोंयकारांक, वेगवेगळे आंदोलनां मार्फत आणि कितलेशे ज्वलंत विशय घेवन ते लोकां मेरेन पावत आसता। ते आनी तांचे जे सहयोगी जे कार्यान प्रत्येक कार्यान तांचे बरोबर तांचो सहकार्य तांचे आसता, तशें सगळ्यांचे आमी शिवसेनेन स्वागत करता। आमच्या मदीं आज प्रवेश घेवपाचे आसा शैलेंद्र सुभाष वेलिंगकर। हांव तांचे कडेन मागता की तांणी व्यासपीठार येवचें। मी येतो तिकडे, इकडे या, थोडंसं का नाही समोर काही नाही आहे, जागा आहे पण या शैलेश, बरेच जागा आहे काय? उलट का जरा पट्टी ठीक नाव अक्षर चला जरा परत एक पोस्ट द्या ना। शैलेशजी साहेबांचा असा हात इथे या ना थोडे, हां या ना वरती उभे राहता येईल, या ना वरती उभे आहे, जागा आहे सर। मी येतो खाली, वर या ना इथे, त्याला इकडे येऊ दे ना। अरे अरे काय चौधरी ऐक रे, आज ऐक या ठेवलं होतं। बसा त्यांना खुर्ची कुठे बसतायत? खुर्ची घ्या। बर काय जितेश प्रवेश जाल्लो आसा। हांव तांचे शिवसेने वतीन बाब शैलेंद्र सुभाष वेलिंगकर हांचे स्वागत करता आणि हांव विनंती करता आमचे खासदार संजय राऊत साहेबांका की ताणें फुडले जे कितें प्रेस ब्रिफींग आसा ती करची। नमस्कार सर्व गोव्यातील पत्रकार बंधूंचं मी शिवसेनेच्या आजच्या पत्रकार परिषदेला स्वागत करतो। माझे सहकारी सन्माननीय खासदार अरविंद सावंत, मुंबईतून आलेले आमदार सुनील शिंदे, आमदार सुहास कांदे, संपर्क प्रमुख जीवन कामत, राज्य प्रमुख जितेश कामत, पक्षाचे सचिव श्री सूरज चव्हाण, युवा सेनेचे सरचिटणीस अमोल कीर्तिकर, माझे सहकारी भाऊसाहेब चौधरी आणि आज म्हणजे आत्ता ज्याने पक्षात रितसर प्रवेश घेतला पण त्यांचे वडील गोव्याला सुपरिचित असलेले सुभाषजी वेलिंगकर हे अनेक वर्ष आमच्याबरोबर काम करतात विविध माध्यमातून राजकारणापलीकडे असे गोव्याचे सुपरिचित
असे एक व्यक्तिमत्व सुभाषजी वेलिंगकर, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचं स्वतःचं एक स्थान या गोव्याच्या अनेक आंदोलनात, सामाजिक चळवळीत आहेत असे श्री शैलेंद्र वेलिंगकर यांचं मी शिवसेना परिवारात स्वागत करतो. आणि त्यांच्यावर गोव्याच्या उपराज्य प्रमुख पदाची आम्ही जबाबदारी देत आहोत. त्यांच्या येण्यानं गोव्यातलं शिवसेनेचं संघटन, त्या संघटनेचा अधिक विस्तार होईल, व्याप्ती वाढेल याची मला खात्री आहे. गोव्यातलं राजकीय वातावरण आपण पाहताय. रोज कुठे ना कुठेतरी प्रमुख राजकीय पक्षाची पत्रकार परिषद होते आहे. तुमची धावपळ आम्ही समजू शकतो, पण गोव्याच्या राजकारणात शिवसेना हा आता काय नवीन पक्ष नाही आहे. आपण गेल्या काही वर्षापासून पाहताय, जरी निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळालं नसलं तरी गोव्यात शिवसेना दमदारपणे काम करते. गोव्यातल्या निवडणुका आम्ही मागच्या 2017 साली लढवल्या होत्या. ह्या वेळेला गोव्याचं राजकारण, गोव्याच्या निवडणुका, एकंदरीत वातावरण हे काय फार आशादायी दिसत नाही. सगळ्यांसाठी, गोव्याच्या जनतेसाठी वातावरण पूर्ण गढूळ झालं आहे. अनेक राजकीय पक्ष नव्यानं उतरलेले आहेत. उमेदवारांच्या याद्या जाहीर होत आहेत. नक्की कोण कोणत्या पक्षाकडून निवडणुका लढत आहे हे सुद्धा स्पष्ट होत नाही. म्हणजे जसं मी परवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जी पत्रकार परिषद झाली त्यात मी सांगितलं की हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये आयाराम गयाराम हा शब्द प्रचलित आहे, पण गोव्याच्या बाबतीत म्हणायचं तर आलेमाव गेलेमाव ही एक नवीन राजकारणातला वाक्प्रचार, आलेमाव गेलेमाव. कारण काय, कधी कोण आले, कधी कोण गेले, कधी कोण बंड करेल याचा आता भरोसा नाही. त्याही परिस्थितीत शिवसेना ही निवडणूक लढते. गोव्यांचं राजकारण हे गेल्या काही वर्षापासून 5 ते 10 लोकांच्या हातामध्ये, मुठीमध्ये प्रस्थापित. मग हे भूमाफिया आहेत, हे धनदांडगे आहेत, ही राजकीय घराणी आहेत आणि त्यांच्यामध्ये सामान्य राजकीय कार्यकर्त्याला कोणतेही स्थान राहिलेलं नाही. इतक्या भ्रष्ट पद्धतीनं गोव्याच्या निवडणुका लढल्या जातात आणि राज्य चालवलं जातं. आणि त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की या प्रस्थापितांना जर घरी बसवायचं असेल, ही आलेमाव गेलेमाव संस्कृती जर मोडून काढायची असेल, तर जनतेतले सामान्यातल्या सामान्य उमेदवारांना उमेदवारी गोव्यात द्यायची, जी आम्ही महाराष्ट्रात करतो. बाळासाहेब ठाकरे यांनी सतत सामान्य माणसाला राजकारणामध्ये आणून ताकद दिलेली आहे. अशा पद्धतीचा एक नवीन प्रवाह गोव्यात सुरू करावा म्हणून त्या मतदारसंघातले सामान्य चेहरे हे निवडणुकीच्या मैदानामध्ये आम्ही उतरवायचं ठरवलेलं आहे. कारण तुम्ही काही पाहिलं की कधी ह्याच पक्षातले 5 लोक त्या पक्षात जातात, त्या पक्षातले 10 लोक त्या पक्षात जात आहेत आणि तेच निवडणुका लढत आहेत. आज आम्ही शिवसेना साधारण 10 ते 12 जागा लढेल. आज 9 उमेदवारांची घोषणा आम्ही करतो आहोत. ते असे आहेत: पेडणे, म्हापसा, शिवोली, हलदोणे, पणजी, पर्ये, वाळपई, वास्को आणि केपे. ज्यांना उमेदवारी दिलेली आहे ते उमेदवार आहेत
पेडण्यामध्ये सुभाष केरकर, म्हापशातून आमचे राज्यप्रमुख जितेश कामत लढतील, शिवोलीममधून व्हिन्सेंट परेरा, हलदोणीतून गोविंद गोवेकर, पणजीतून शैलेंद्र सुभाष वेलिंगकर, परेमधून गुरुदास गावकर, वास्कोमधून मारुती श्रीगावकर पोहोचू शकले नाहीत, येतील ते, आणि केपेमधून अलेक्सी फर्नांडिस. ही पहिली यादी आहे. उद्यापर्यंत उरलेल्या 3 मतदारसंघांचा आम्ही घोषणा करू. आम्ही ठरवलं आहे की ह्या वेळेला प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेना अत्यंत गांभीर्याने आणि ताकदीनं निवडणुका लढेल. गोव्याच्या राजकारणातलं सध्याची जळमटं जी दूर करायची असते आणि ही आलेमाव गेलेमाव संस्कृती गोव्यातून संपवायची असेल तर शिवसेनेचे आमदार गोव्याच्या विधानसभेत असणे गरजेचं आहे. गोव्याच्या जनतेचा आवाज, स्थानिकांचे प्रश्न, पर्यावरणाचे प्रश्न, भ्रष्टाचार, राजकारण्यांची दंडेलशाही गोव्यातल्या, हे सगळं जर थोपवायचं असेल तर शिवसेनेचे वाघ गोव्याच्या विधानसभेत जायला पाहिजे. आणि गोव्याची जनता ह्या वेळेला शिवसेनेला संधी देईल अशी मला खात्री आहे. महाराष्ट्रातून शिवसेनेचे प्रमुख नेते इथे प्रचाराला येतील, युवा सेनेचे प्रमुख लोक प्रचाराला येतील, मतदारसंघात ते काम करतील. काही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे युवा नेते, कॅबिनेट मंत्री, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे स्वतः प्रचाराला उतरतील. गेल्या काही दिवसापासून आम्ही पाहतोय शिवसेनेला अनेक मतदारसंघातून गोव्यातल्या चांगला प्रतिसाद मिळतोय आणि गोव्याच्या जनता आम्हाला सांगते की ह्या वेळेला विधानसभेत आम्ही शिवसेनेचे आमदार पाठवू. पुढले काही दिवस निवडणुका होईपर्यंत आम्ही सगळे इथेच आहोत, इथेच राहणार. आणि फार मोठ्या अपेक्षा जरी गोव्याच्या जनतेने आमच्याकडून ठेवायची भूमिका घेतली असली तरी जे गोव्याच्या जनतेला हवंय त्याचा विचार करू आम्ही. आणि त्यानुसार शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची जी युती झालेली आहे त्याचा एक जाहीरनामा थोडक्यात आम्ही जाहीर करू. पण शिवसेनेचा मूळ विचार जो आहे की स्थानिकांना प्राधान्य, स्थानिकांच्या प्रश्नासाठी लढे देणं, संघर्ष करणं, अन्यायाविरुद्ध लढाई करणं, हा शिवसेनेचा वचननामा असतो. तो गोव्याच्या जनतेच्या बाबतीत सुद्धा त्याची अंमलबजावणी केली जाईल. बोला. तुमचं म्हणणं बरोबर आहे. उत्पल पर्रिकर यांना तिकीट नाकारलंय. मनोहर पर्रिकरांचे ते चिरंजीव आहेत, हे बरोबर आहे. आणि त्यांना तिकीट नाकारताना कोणाला तिकीट द्यावं हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांचा पक्ष आहे, त्यांनी ठरवायचं कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नाही द्यायचं. त्याच्यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणं किंवा आम्ही त्याच्यावरती मत व्यक्त करणं हे योग्य नाही. काँग्रेसने कोणाला तिकीट द्यावं, काँग्रेसने कोणाशी युती करावी, तृणमूलने कुठे जावं, कोणाला तिकीट द्यावं, ह्याच्यावरती त्रयस्थ पक्षानं बोलणं बरोबर नाही. पण मनोहर पर्रिकरांच्या बाबतीमध्ये गोवेकरांच्या भावना फार वेगळ्या आहेत. उत्पल पर्रिकर यांच्या बाबतीमध्ये मी असं ऐकलं की त्यांचं कर्तृत्व काय. मी असंही माझ्या वाचनात आलं की ते मनोहर पर्रिकरांचे चिरंजीव आहेत म्हणून घराणेशाही हा निकष लावून त्यांना तिकीट देता येणार नाही. हे जर खरं असेल तर गोव्यात मी आजची यादी पाहिली तर वाळपई, पर्ये इथे घराणेशाहीच आहे. त्यानंतर पणजी, तळेगाव,
ही घराणेशाहीच आहे ना घराणेशाही. मग उत्पल पर्रिकरांच्या बाबतीमध्ये घराणेशाही कशी आली? उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग यादव, त्यांच्या सूनबाई अपर्णा यादव यांना घराणेशाहीमुळेच तिकीट मिळालंय तिकडे भाजपकडून. त्या मुलायमसिंग यादवांच्या सून आहेत म्हणून तिकीट दिलेलं आहे. मग उत्पल पर्रिकरांच्या बाबतीमध्ये असं काय झालं की त्यांना घराणेशाही आडवी आली, त्यांचं कर्तृत्व आडवं आलं? हे विषय आहेत. बरोबर आहे तुमचं म्हणणं की आमचं असं म्हणणं आहे की उत्पल पर्रिकर हे निवडणूक लढणार असतील स्वतंत्र उमेदवार म्हणून तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि आम्ही इतर पक्षांचे मन वळवू की तुम्ही त्यांना पाठिंबा द्या. आज आम्ही पणजीतून शैलेंद्र सुभाष वेलिंगकर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे पणजीतून. पण जर उत्पल पर्रिकरांनी अर्ज भरला आणि तो अर्ज शेवटपर्यंत राहिला त्यांचा आणि ते निवडणूक लढणारच या मताशी ठाम राहिले तर शैलेंद्र वेलिंगकर त्यांची उमेदवारी मागे घेतील. हे मी तुम्हाला आत्ता माननीय उद्धव ठाकरे साहेबांशी चर्चा करून मी हा विषय आपल्यासमोर मांडतो. ते उमेदवारी मागे घेतील हे नक्की आहे. पण आधी त्यांनी त्यांचा निर्णय घेऊ द्या. यस आहे ना, कारण ते मूळचे भाजपचे नव्हतेच. आलेमाव गेलेमाव संस्कृतीतून लोक आले त्यांच्याकडे. वापरा आणि फेकून द्या, यूज अँड थ्रो, गरज सरो वैद्य मरो, ही त्यांची संस्कृती आहे गोव्यातल्या बाबतीत म्हणाल तर. आणि त्याचे परिणाम जे फेकले गेले तेही भोगतायत आणि उद्याच्या निवडणुकीत भाजपला सुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागतील. कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष गोव्यात सत्तेवर येत नाही हे तुम्ही लिहून घ्या. नाही बघा, आम्ही आमच्या ताकदीवर निवडणुका लढतो. कोणी बंडखोरी केली म्हणून कोणाच्या मडावरचं लोणी खाणारा पक्ष नाही. आपण आमचे उमेदवार पाहिले असतील. हे साधे सामान्य कार्यकर्ते आहेत. हे सगळे प्रत्येक गावात तालुक्यात काम करणारे सामान्य घरातले कार्यकर्ते आहेत. त्यांच्या मागे फार मोठा राजकीय वारसा इतिहास नाही. त्यांच्या घरातला कोणी मंत्री किंवा माफिया नाही जे इतर पक्षात मला दिसत आहेत. हे साधे स्वच्छ चेहरे घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय आणि हे स्वच्छ चेहरेच, साधे चेहरे गोव्याच्या राजकारणाला नवी दिशा देते. अजून साधारण आम्ही 3 जागाची एक वेगळी यादी आम्ही जाहीर करू. त्या संदर्भात आमचं उमेदवारांचं अजून चर्चा सुरू आहे काही ठिकाणी. विशेषतः मांद्रे आणि मय या 2 ठिकाणचे उमेदवार आमचे 1-2 दिवसात ठरतील. आम्ही कशाला प्रस्ताव द्यायला हवा? गोव्यामध्ये तृणमूलच्या आधीपासून आम्ही निवडणुका लढत आहोत. आमचा जन्म हा भारतीय जनता पक्षाच्या आधी झालेला आहे. राजकारणामध्ये प्रस्ताव आम्ही द्यायची गरज नाही. कोणाला आमची मदत हवी असेल तर आम्ही द्यायला तयार आहोत. आम्हाला कोणाकडे जायची गरज नाही. तृणमूल काँग्रेसचे आणि आमचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत. ममता बॅनर्जी यांचे आणि ठाकरे परिवाराचे आणि शिवसेनेशी अत्यंत उत्तम संबंध आहेत. आम्ही ममता दीदींचा आदर करतो. त्याही आमच्याशी प्रेम आदर कायम राखतात. पण गोव्यामध्ये आम्ही निवडणुका लढताना कटुता येणार नाही एकमेकांमध्ये याची काळजी घेऊ. भारतीय जनता पक्षाला सुद्धा 2 निवडणुकात कुठे यश मिळालं. 1989 साली 14 उमेदवार उभे होते. सगळ्यांचे डिपॉझिट गेले होते. त्यानंतरही ते हारले. हळूहळू शिवसेना महाराष्ट्रात लढायला लागली तेव्हा आम्हाला सुद्धा पराभव पत्करायला लागला. ही निवडणूक वेगळी आहे आमच्यासाठी. ही निवडणूक आमच्यासाठी ऐतिहासिक आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की एक साधारण 2 महिन्यापूर्वी 3 महिन्यापूर्वी दादरा नगर हवेलीमध्ये सुद्धा आमचे लोकसभेचे उमेदवार विजयी झाले. तिथे सुद्धा आम्ही 3 वेळा पराभूत झालो होतो. एखादी निवडणूक हारणं म्हणजे राजकारण संपलं असं होत नाही.
आमचाही तोच अनुभव आहे. अभिषेक बॅनर्जी यांच्या मताशी मी सहमत आहे. काही बाब काँग्रेस बरोबर चर्चा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. याच जागेत जिथे आज पत्रकार परिषद सुरू आहे तिथेच काँग्रेसचे प्रमुख नेते दिगंबर कामत, गिरीश चोडणकर, दिनेश गुंडूराव आणि आम्ही आमचे सगळे प्रमुख लोक इथे बसलो. आघाडी एक निर्माण करावी महाराष्ट्राप्रमाणे हा आमचा प्रस्ताव होता. पण त्यांना तो मान्य झाला नाही. आणि त्यांना सांगितलं की जर तुम्ही स्वबळावर जाण्याचा प्रयत्न करत असाल तर गोव्याची जनता ते स्वीकारणार नाही. महाराष्ट्राप्रमाणे आपण इथे चांगली आघाडी महाविकास आघाडी स्थापन करू. आमचा प्रस्ताव स्वच्छ होता. विधानसभेत 40 जागा आहेत. 30 जागा तुम्ही लढा. काँग्रेस हा मोठा पक्ष आहे गोव्यातला. आणि 10 जागा ज्या उरलेल्या आहेत, या 10 जागांवरती काँग्रेस पक्ष गेल्या 50 वर्षात कधीही विजयी झालेला नाही. अशा 10 जागा तुम्ही आम्हाला द्या. त्याच्यामध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि गोवा फॉर्म हे 3 पक्ष आम्ही त्याच्यामध्ये कसं काय जागा वाटप करायचं आम्ही पाहू. पण काँग्रेसला हा प्रस्ताव मान्य झाला नाही. त्याच्यामुळे अभिषेक बॅनर्जी जे म्हणतायत त्या मताशी मी सहमत आहे. काँग्रेस पक्षानं आत्मचिंतन करावं अशी परिस्थिती गोव्यात नक्कीच आहे. महाराष्ट्रात आम्ही नक्की त्यांच्याबरोबर सत्तेत आहोत. तिकडली परिस्थिती वेगळी आहे. पण गोव्यामध्ये सगळ्यांनी एकत्र जर येऊन काही करता आलं असतं तर निकालाआधीच गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा निकाल लागला असता. विखुरलेला विरोधी पक्ष हीच भाजपची आज फक्त ताकद आहे. पण भाजपने फार भ्रमात राहू नये. नाही आमच्याकडे नाही तुम्हाला मी सांगतो ना नाही उत्तर ॲक्शन म्हणजे असं आहे की आम्ही आमच्या पक्षामध्ये लँड माफिया, दहशतवादी, ड्रग्स माफिया यांना घेऊन निवडणुका लढवत नाही. ज्या दिवशी आम्ही यांना घ्यायला सुरुवात करू आणि निवडणुका लढवू त्या दिवशी तुम्हाला हवाय तसा इतिहास घडेल. पण आम्हाला तसा इतिहास घडवायचा नाही. नाही तुम्हाला हवा म्हणजे तुम्ही ज्या इतिहासाची एक कल्पना करताय, आमचं पक्षाची प्रतिमा ही स्वच्छ आहे. आम्ही लढणारे लोक आहोत. आणि निवडणुका जिंकणं म्हणजेच राजकीय सर्वस्व असं नाही आहे. लढत राहू, संघर्ष करत राहू आणि विजय प्राप्त होईल. सगळ्याच पक्षाने आत्मचिंतन करावं आणि आपल्या उमेदवारांच्या यादीवर एक कटाक्ष टाकावा. मी मगाशी आपल्याला सांगितलं की शिवसेनेचा मुद्दे अत्यंत सोपे असतात. शिवसेना 50 पानाचा जाहीरनामा घेऊन कधी समोर जात नाही. आम्ही लोकांसाठी आहोत, गोव्याच्या अस्मितेसाठी आहोत, गोव्याच्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी आहोत आणि गोव्यातील स्थानिकांना त्यांचे न्याय्य हक्क मिळावेत त्या लढ्यासाठी आम्ही आहोत. तुम्हाला कोणी सांगितलं निवडणुकीच्या तोंडावरती जिथेच कामात बसलेत आमचे त्यांनी आतापर्यंत किती आंदोलनं केलीत बघा. आपण सध्या गोव्यातल्या मीडियाला प्रसिद्धी देताना सुद्धा त्यांच्यावर काही दबाव असतात. मी त्याच्याविषयी नंतर खुलासा करेन. नाही मी असं म्हणणार नाही. महाराष्ट्रात बघा की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षावर आम्ही होतो अनेक वर्ष. म्हणून गोव्यात की आमची युती झाली नाही म्हणून का राज्यातलं सरकार पडलं का? घेऊ द्या ना. त्यांची इच्छा होती की गोव्यात
गोव्यातले स्थानिक काँग्रेसचे नेते याच्यावर जास्त प्रकाश टाकतील. मी कशा करता बोला. नाही, कशा करता आम्ही विचार करायचा. आमचा विचार फक्त उत्पल पर्रीकरांपुरताच आहे. चला, धन्यवाद. बताइए क्या है. आपने देखा होगा कि बहुत ही सामान्य उम्मीदवार है. गोवा की जो राजनीति आजकल चल रही है वहां सभी पार्टियों ने कार्यकर्ता और आम आदमी को कहीं भी किसी भी लिस्ट में स्थान नहीं दिया है. गोवा में 10-12 गिने चुने लोग हैं जिनका संबंध ड्रग्स से व्यवहार से है. लैंड माफिया, बहुत से ऐसे धंधे चलते हैं उनसे है. वो लोग चुनाव लड़ते हैं और चुनाव जीतकर गोवा की राजनीति में क्या करना है, किसकी सरकार बननी है, वो कभी इस पार्टी में रहते हैं, कभी इस पार्टी में. वही गोवा चलाते हैं. गोवा की संस्कृति, गोवा का कल्चर सबको खत्म कर दिया है. गोवा की राज्य में, गोवा की सरकार में आम जनता का कोई आवाज ही नहीं है. इसलिए मैंने उद्धव ठाकरे जी के साथ बातचीत की. आदित्य ठाकरे जी ने पूरी तरह से ध्यान दिया और मेरे पीछे जो 9 उम्मीदवार खड़े हैं बहुत ही सामान्य घर से आए हुए सामान्य कार्यकर्ता है, शिवसैनिक है. हमने उनको चुनाव में उतारा है. राजा विरुद्ध प्रजा. यहाँ के बहुत राजा जो बन गए हैं, हर गांव में एक राजा बन गया है गोवा, हर गांव में. तो ये राजा के खिलाफ अब प्रजा को हमने खड़ा कर दिया है और ये लड़ाई राजा विरुद्ध प्रजा होगी, जनता की लड़ाई होगी. हम पणजी में चुनाव लड़ रहे हैं. पणजी से हमने शैलेंद्र सुभाष वेलिंगकर जो हमारे उम्मीदवार हैं उनका नाम घोषित किया है. वो चुनाव लड़ेंगे. हम सब वहां पूरी ताकत लगाएंगे. लेकिन अगर उत्पल पर्रीकर, मनोहर पर्रीकर जी के बेटे वहां से चुनाव लड़ते हैं इंडिपेंडेंट, और उनसे हमें एक वचन भी चाहिए, चुनाव जीतने के बाद वो बीजेपी में नहीं जाएंगे. ऐसा नहीं. उनके पिताजी सुभाष वेलिंगकर गोवा के राजनीति का जाना माना चेहरा है, बहुत बड़े सामाजिक कार्यकर्ता है. हमारे साथ सालों साल से शैलेंद्र भी जुड़ा है. आज पार्टी में राजनीतिक प्रवेश किया है. उसमें नई बात क्या है. नहीं, चिदम्बरम का उसमें क्या दोष है. जो पार्टी ने आदेश दिया है, चिदम्बरम गोवा में आकर काम करते हैं. पार्टी चिदम्बरम नहीं चलाती. देखिए, अभिषेक बैनर्जी की कुछ बातें हैं जो गोवा के बारे में कही है, मैं उनसे सहमत हूं. हमने दिया था, हमने भी एक बात की थी उनसे, 40 सीटें 30 आप लड़िए और 10 अलायंस को दीजिए. लेकिन कांग्रेस मानने को तैयार नहीं. कांग्रेस को इतना कॉन्फिडेंस है, उन्हें लगता है कि 25 से भी ज़्यादा सीट कर उन्हें बहुमत मिल जाएगा. तो मिलने तो हमारी शुभकामनाएं हैं. मैं आपको लिख के देता हूं, बीजेपी की सरकार नहीं बन रही. धन्यवाद. मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी जनतेला वचन द्यावं, निवडून आल्यावरती मी अपक्षच राहीन आणि इथे राजकीय काम करत राहीन. उत्पल पर्रीकर यांच्यासारखा तरुण नेता हा गोव्यातलं राजकीय भविष्य आहे. मनोहर पर्रीकरांचं गोव्याच्या जनतेवरचा प्रभाव कायम आहे. गोव्याच्या विकासात त्यांचं योगदान आहे. आमचे त्यांचे राजकीय मतभेद जरूर होते, राहतील,
आम्ही त्यांच्याविरुद्ध लढलेलो आहोत. पण पर्रिकरांनी गोव्याला एक चेहरा दिला, एक कॅरेक्टर दिलं. धन्यवाद. देखिए, मैंने उस बारे में पढ़ा है, मैं देख रहा हूँ, उसका बारे में मैं अभी कोई मेरे पार्टी की तरफ से टिप्पणी नहीं करूँगा. नहीं, देखना पड़ेगा सरकार की नई योजना क्या है, क्या उससे बेहतर कोई बनाना चाहते हैं सरकार. हमारे अमर जवान ज्योत जो है, हाँ, उससे अगर कोई वॉर मेमोरियल की कोई योजना है, देखना पड़ेगा, उसके बारे में सोचना पड़ेगा. धन्यवाद. क्या? सगळे उमेदवार पुढे या. एक मिनिट सर्व उमेदवारांना पुढे होते. ते म्हणतात इथे उभे राहा पाठीमागे. उभे राहा. आता बरोबर राहू दे. आता यांचं पडेल ते.